नमस्कार मंडळींनो, आज आपण पुरी भाजी आणि दही चटणी बनवणार आहे। चला तरी मंडळींनो, आपण आता आज पुरी भाजी बनवणार आहे। पुरी भाजीसाठी उकडलेले 2 बटाटे, तर आता हे मी कुस्करून घेणार आहे आणि त्याला साहित्य जे लागतंय ते तुम्हाला सांगते। पुरी भाजीला साहित्य लागणार आहे 2 बटाटे उकडलेले, ते मी कुस्करून घेतलेले आहेत आणि 1 वाटी मटकी, मोड आलेली मटकी, थोडे कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडा तेजपत्ता, 1 टमाटे, 1 कांदा आणि थोडे 4 तुकडे लसूण, 2-3 तुकडे अद्रक, ही मिळून आपण ह्याची गिरवी केलेली आहे। आता आपण ह्याच्यात 1 माप तेलाचं टाकणार आहे। आपण थोडं जास्तच टाकलंय मी तेल, तुम्ही तुमच्या पद्धतीने किती थोडं जरी टाकलं तरी चालतंय। तर मी आता ह्यात थोडे जिरे टाकणार आहे, थोडे मोहरी टाकणार आहे, 2 ते 3 पाने तेजपत्ता, थोडा कढीपत्ता टाकलेला आहे। आपल्याला ही त्याची 4-5 मिनिटं ही भाजायला लागतंय। तर आता याला आपल्याला चांगला कलर येऊ द्यायचा आहे आणि कढईने तेल सुटलं पाहिजे। चटणी पावडर थोडी टाकलेली आहे, लाल तिखट, गरम मसाला थोडा टाकलेला आहे। आता हे सगळं मिश्रण करून घेणार आहे मी। थोडी आपल्याला हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, त्यात मोडाची मटकी टाकायची आहे, तर हे आपल्याला हे सगळं परतून घ्यायचं आहे। नंतर आपल्याला हे बटाटे टाकायचे आहेत उकडलेले, थोडी कोथिंबीर टाकायची वरून, जरा थोडं लाल तिखट टाकायचं आहे, त्यात थोडं पाणी ओतायचं आहे आपल्याला। बघा, तर आता ही आपली पुरी भाजी झालेली आहे, भाजी बनवलेली आहे, अजून पुरी बनवायची आहे। दही चटणी पण बनवायची आहे पुरी बरोबर खायला। तर आम्ही रेसिपी केलेली तुम्हाला आवडली का सांगा आणि बघत राहा। आता ही उकडली भाजी ना, नंतर मग काढायची, काढून एका डिश मध्ये घ्यायची। आता पुरी भाजी तयार झालेली आहे। आता आपण हे गॅसवरून खाली उतरून घेऊया। चला मंडळींनो, आपण आता दही चटणी बनवणार आहे। तर आता याला लागणारे साहित्य, तर आपण आता याला थोडी मोहरी टाकणार आहे फोडणीला, थोडे जिरे टाकणार आहे, नंतर आपण कढीपत्ता टाकणार आहे, नंतर हिरवी मिरची वाटलेली टाकणार आहे। आणि आता हे दही आपण ह्याच्यात टाकणार आहे। आपण गॅस बंद केलेला आहे। तर आपण आता ही खाली घेतलेला आहे। तर दही चटणीला थोडा आपण नमक टाकणार आहे, 1 चमचा साखर टाकली आपण। तर आपण हे सगळं मिश्रण करून घेणार आहे। आता ही गरम आहे त्यामुळे साखर विरघळली ह्याच्यातली। चला तर मंडळींनो, आता आपण आज पुरी भाजी बनवणार आहे। तर
आता मी लाटून घेणार आहे बघा. चला मंडळींनो, आपण आता पुरी बनवणार आहे. तर आपल्याला आता कढईत तेल ओतायचं आहे. आपल्याला तेल आपल्याला जरा भरपूरच ओतायला लागणार आहे. तेल फार गरम होऊ द्यायचं आहे, उकळायचं आहे तेल. आणि नंतर पुन्हा त्यात पुरी टाकायची आहे. आपल्याला पुरी भाजून घेणार आहे आपण आता. ही सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आपण ही पुरी भाजून घ्यायला लागलेला आहोत. तेलात तळून घ्यायच्या आहेत. सर्व पुऱ्या आता तळून झालेल्या आहेत. आता प्लेट भरणार आहे मी. तर चला बघूया. प्लेट भरून झालेले आहे. प्लेटचे एक व्हिडिओ बघा.